हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण गाजराची पौष्टिक अशी कोशिंबीर करणार आहोत। ही कोशिंबीर झटपट अशी तयार होते। पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। 1 वाटी गाजराचा किस, चिरलेली कोथिंबीर, 1 बारीक चिरलेली मिरची, लिंबाचा रस, 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, राई, जिरं। आता आपण कृतीला सुरुवात करूया। त्यासाठी गाजराच्या किसामध्ये 1 बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे साखर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालूया, 1.5 चमचा लिंबाचा रस घालूया। आता हे मिक्स करूया। कोशिंबीर आता मिक्स करून झाली आहे। कोशिंबीरला वरून फोडणी देऊया। त्यासाठी गॅसवर टोप ठेवला आहे। त्यात थोडं तेल घालूया। तेल तापल्यावर राई, जिरं, हिंग घालून गॅस बंद करायचा आहे। ही फोडणी कोशिंबीरवर घालूया। मिक्स करूया। आता आपली गाजरची कोशिंबीर तयार आहे। ही कोशिंबीर झटपट अशी तयार होतेच आणि ती तितकीच पौष्टिक सुद्धा आहे। हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। अजूनही जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।